हाय सांग माने नमस्कार एंड हैप्पी संडे। आज तो रविवार समस्ते घरे थे आउ एंजॉय भी करुवे बहुत। आमे भी आज सकाळू आसीचु पूरा एठिकी बुली मार्केट बेसी जीवाई इच्छा हुए कहीं मार्केट रही रही भी भल लगुनि आउ तो ये थानसा ब्रिज अच्छी ना तो आम थानसा ब्रिज को आज संडे बुलवा आसचु। सकाळू आम बाहर एक्चुअली किंतु वर्षा बहुत है बोली आसी पार्लुनी तो एबे वर्षा टिके छाड़ी बोली आसिलु। आज आसिलु सत किंतु एठी पार्क सब आज कौन पाई जे के जानी बंद अच्छी तो एठी बुलाबुली चली डैम भी आज बंद अच्छी बाकी रास्ता पाख पाख जी जहाँ अच्छी से सब देखुचु आमे। तो सांग मैंने देखु सब आपन को देखुची। चलिए ये थोड़ा हुआ है ना बाबू गाड़ी सहित किसी भी यूट्यूबर आसचंती तो से माने भी वीडियो शूटिंग कर आगरे भी किसी यूट्यूबर शूटिंग करुँच तो चलते एबे बाहर एक्चुअली सब बंद अच्छी किसी देखला बेले आज ना तो आम ए बाहर चलतु बाहर इकडे जाना बहुत चालत जा ना मला आधी किती आहे किती होणे ना पाणी जमीन नाही जमीन नाही पुढे दम लागतंय एवढा पण दादा ये रे गाड़ी मागे राहिला दोन मागे एक आहे बाई गवत आहे ना पाण्यावरती ते गवत आहे डायरेक्ट फाट्यासोबतच आणले त्याने तर काढून माशी पण लई पकडत असतील लोक चिक्कार माशी पकडत असतील ना चिक्कार माशी पकडत असतील मोठी मोठी नाही उघडणार ती तशी किती उघडायची पाण्यात मोडत बसतो असा कांडी पोकळ येते मधून एवढी लांब नको ना आधी तोड ना अशी मासे धरलं पकडले तर नाही दुकान विकायला नाही तर ना
ही लोक हे दोन्ही हा नाही हे नाही म्हणजे बाकीचे लोक काय म्हणते गाडी आली बरं का गाडी आली या गाडीच्या मागे घेऊन टाकत पाय पण आटत दांडू का किती मोठा आहे ते ସାଙ୍ଗ ମାନେ କିଛି ତ ହେଲାନି ରାସ୍ତାରେ ଛୋଟ ମାଛ ମିଳିଗଲା ଟିକେ ନବା क्या हुआ इकडे बघ अप्पलने इकडे बघ अगर क्या सोने के लिए कुछ है नहीं ना नूडल्स लेके सोने के लिए नूडल्स साधा अगर होगा तो नूडल्स भेटेल का साधे मुलीसाठी हवे नाही का तिखट नको बनवता येईल आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई. जगदंबे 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 दान माने छेड काढली त्यापुढ झाली तुळजा भवानी माझी आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई. आहा. बघ सांग बघ ना लोकल बघ लोकल बुज्जी कडी बघ